माझ्याकडे उडव. खाली नाही पाडायचा. असं आम्ही आहे ना, बर्थडे होता ना तेव्हा आम्ही असं केलो. नाही टेकला काय. काव्यासाठी एक बॉल राहिला फुगा. कुठे कुठे हातात लागतंय. Oh no. बस याच्यावर. नवीन चॅलेंज काव्या. ये लवकर. फुग्यावर बसायचं आणि फुगा फोडायचा. तुला फुग्याला फुगा, मग तुला नवीन फुगा. फुग्यावर बसायचा आणि फुगा फोडायचा. ये. आता आम्ही नवीन गेम खेळणार आहे बघा, कपचे गेम. कसे खेळायचे ते पण तुम्हाला दाखवतो. सर्व ग्लासेस ने एक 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 करून उघड त्याच्यावरती. हा तू घे, सर्व खोल त्याच्यावर उलटे ठेव. तसे नाही, उपडी. हा उपडे ठेव. काव्या तसे कर सर्व. आता इथे आपण सर्व ठेवलंय ना. आता मी टायमर लावणार आणि टायमर लावून काव्या गेम बघ कसा आहे. लगेच 2 हाताचा वापर करायचा आणि कमी टाइम मध्ये सर्व एकत्र कोण करतं ते बघायचं. हे बघ असं माहिती आहे. समजलं? टायमर नाही लावलायस तू. नाही, मी इथं दाखवलं करून फक्त. त्याला खोला बरं. आता इथे ग्लास मला वाटतं ऑलमोस्ट 50 असतील. ठीक आहे. आता इकडे बघा, टायमर चालू करायचा. गेम कसं खेळायचा, टायमर चालू करायचा. स्वतःहून टायमर चालू करायचं, साईडला ठेवायचं, स्टार्ट करायचं. 3, 2, 1 स्टार्ट. टायमर चालू झाला का? एक एक पडले तर आपलंच नुकसान आहे, कारण ते मग लावायला मुश्किल होणार ना. आम्ही तुला आवाज येत आहे. किती सेकंड? 23 सेकंड. तू 23 सेकंड मध्ये केलं. हा 23 सेकंड. आता परत असं उघड परत लावायचे आणि मग तुझी बारी. हा नंतर काव्याची बारी. बरं काव्या सांग ना पप्पाला येते म्हणून. आम्ही तुला हाक मारत तू किती 13 सेकंड मध्ये. 23 सेकंड मध्ये. आणि कधी पण अशी लाईनीत नाही लावायचे, म्हणजे कसे पण लावायचे असे तर माणूस करेल ना. त्याच्या लाईनीत राहायचं, पटपट पटपट असं करत राहील. असं इरेग्युलर असेल ना, इकडे तिकडे शेप मध्ये असेल तर करता करता कसं लागतं आणि ते पडतं पण ना, मग ते स्पीड जरा कमी होऊ शकते. आता मम्मीची बारी. बघूया मम्मी तू किती करतेस, किती सेकंड मध्ये करतेस बघूया. तू रेडी? पण तुला एवढं वाकून जमेल का खाली मम्मी? करते मी. चालेल ना. 3, 2, 1 स्टार्ट. है ना. अरे वाह, वाह रे वाह, वाह रे वाह. देखो कौन जीतेगा, कौन जितना जा तुम्ही सांगा. आता लगेच सांगा कोण कोण जितणार आहे. ते ठेवू शकते साईडला. हा ते ना एक एक त्याच्यावरती पूर्ण एक पूर्ण एक. 34. चल तरी ते 5 मायनस करतो 29. कारण ते तू हे मी लास्टला सांगितलं ना की हे करू शकतेस. किती मिनिटात करायला पाहिजे. कमीत कमी जो करेल तो जिंकेल. आता किती मिनिटात काय, कोण 10 सेकंड मध्ये पण करतील फास्ट असतील तर. है ना. म्हणजे कमी याच्यामध्ये केलं ना, आता 4-5 माणसं असतील ना, तर जो कमी सेकंड मध्ये करेल तो जिंकला. आता इथे कसं तुझं मी 5 पण मायनस केले तर 29 झाले, माझे 23 म्हणजे मी जिंकलो. है ना. आता काव्या चल रेडी. हा खेळणार ना. बघूया टाइम किती. आता सर्व एक एक काढा. थोडी देऊ सर्वच. पण हाच गेम ना आपण आपल्या किचनच्या मम्मी त्या वट्यावर पण खेळू शकतो. पण तशी काव्याची आहे जरा कमी होती म्हणून मी त्यावेळी लांब लांब नको लावतो. तुलाच हे होणार प्रॉब्लेम होणार.
तुला प्रॉब्लेम होणार. लांब लांब लावलीस तर. सेम गेम सेम सर्वांसाठी जवळच ठेव. लांब लावला तर तुला असं इथून जायला तिथे खूप वेळ लागणार. समजलं? आता काव्याची चॅलेंज सर्व आपल्या मम्मी बघणाऱ्या छोट्या मुलांमध्ये. हा. हा? आता काव्या आपली जिंकणार हा, पप्पूच्या पण आधी. आता इथे 20 ग्लास 20 बोलते 50 ग्लासेस आहेत. आता काव्या 3, 2, 1 स्टार्ट. अरे वा. झालेली साईडला ठेव काव्या, झालेली साईडला ठेव. हा ठेव, तसं पण केलं तरी चालेल घे. हा. आरामात घे, कर कर कर. अरे वा, व्हेरी गुड. अरे वा, अजून 10 सेकंडच झाले काव्या. कर कर, कर कर. जितणार तू. 11 सेकंड झाले काव्या, कर. पडतात खाली तुझी. हा 12 सेकंड. करत राहा. करत राहा, करत राहा. 13 सेकंड. आरामात कर. आरामात कर. प्रयत्न तर करते खेळायचा. मग अरे वा काव्या, अजून ते हे झाले 14 झाले, 15, 16. लवकर सर्व एकत्र, सर्व एकावर एक. एकावर एक. 17, 18. लवकर काव्या, माझे 23 होते. कर तू. किती झाले? 9, 20, 21 आणि 22. अरे वा काव्या, जिंकली तू. जिंकली काव्या. काव्या जिंकली. ग्लास लागलेली असणार आणि तिथे गॅस असणार, त्याच्यावर सगळं ज्यूस तुम्ही दोघे येणार. हा. हा कसला गेम? आता दुसरा गेम बघ इकडे. बघ अजून बॉल आणून ठेवले ते बघ काव्या. हे वरती बॉल आणले. गेम खेळते. दोन शानू. ते नको, ते रबर नको. हे साधे बॉल. रेडी तू? रेडी. 10 चान्स आहे, 10 चान्स. म्हणजे काय खेळायचं. आता मी ही बालडी काल ठेवली होती, पण आता पाणी भरलेलं आहे, तर पाणी तर वेस्ट नाही करायचं. मग आपण आज घेणार आहे इडलीचा भांडा. पण ह्याच्यात इडलीच्या भांड्यामध्ये सर्व भांड, अरे नाही मिळालं आहे. खाली आहे. आम्ही घेणार आहे इडलीचा भांडा. घरातला शिवाय ना आपला. हा काव्या, इडलीचा भांडा. आता इथे मी उभा आहे ना, है ना, तर असे मोठे पाय टाक. 2 मोठे पाय टाक. 2 मोठे पाय टाक. टाक. 1, अजून 1 टाक. 2. हां उठ, जा तिकडे उभी राहा. पहिली उभी होती तिकडे. जा. समजलं मी डिस्टन्स कसा मेजर केला मी. म्हणजे तिला पण चिटिंग नको, आपल्याला पण चिटिंग नको. हा. आता काव्या, मम्मी तू पाठी बस, म्हणजे बॉल द्यायला होईल तुला. तसं पण बॉल तिच्याकडेच येणार तू, है ना. चल काव्या, 10 चान्स तुला. 10 चान्स. 10 पैकी 2 गेले तरी तू जिंकलीस. टाक त्या डब्यामध्ये बॉल. बॉल टाक. अरे असं काव्या, अशी पण टाकू शकते तू. अशी होय काव्या, अशी पण टाकू शकते. दे ते मम्मी, त्याच्यातलं ते 3 झालं. पण टाकता कुठे त्या मला. थांब थांब. 4 झाले. 4 थांब. 4 टाक काव्या, टाक. टाक. 5, 6, 2, 4 अजून. अरे वा, जिंकली. 8, 2 अजून. तो त्यातला काढण्याचा जाणार नाही. थांब थांब. टाक. अरे वा, 9 3 घे बॉल. अरे वा, काव्या जिंकली. आता दे मम्मीला. मम्मी ये, तू घे. 9 झाले काव्याचे बॉल. 10 कुठे झाले? झाले 10 बॉल. आता तुझी बारी. जा तिकडे बस. काव्या, तू त्या बॅटवर बस. आता तुम्हाला मला बॉल दे. काव्याने जवळ केलं तुझ्यासाठी. हां स्टार्ट. 0. अरे ते वरती आले, तुला आतमध्ये जाऊन वरती आले ते दोघं. हा. 1, 3/1. तो काढ. मम्मी जरा जरा पाठीव तुझ्यासाठी लय जवळ आलं. तुला हात पुढे करून लगेच होतं तुझं. नाही तू जरा, तुझ्या हात लगेच येतात पुढे, तर एवढं लांब घे. थांब, हे पण घे. तुला 6 चान्स. 6 पैकी 2 पण गेली ना तरी तू जिंकलीस. ठीक आहे. टाक. बाहेर येतात ना ते. हा. ओके. थांब तू कर. आता सर्व व्ह्युअर्स तर्फे मी पण खेळतो. घे, टाक तू. घे तू घे. नाही जात, एवढं सोपं नाही ना. नाही.
बाहेर आहे रे, सर्व बाहेर आले तुझे. आता तर मी मला मला करू दे बघूया. ठीक आहे. डबा हलवून टाकला. बरोबर बघितलं नाही मी मारताना. हा नाही त्याच्यात तो बॉल होता म्हणून अडकला तो. मग तो तसंच जाणार. तुला काय वाटतं असं बाउन्स करून तो जाणार आहे? ते बोलतात ना लॉजिक लाव तिकडे. असे गेले तर बाउन्स होऊन हा बाहेर टाक. हा हा आता तू बॉल काढ. तेव्हा असं करायचं. कसे काढायचं. किती गेले? 3x3 गेलं. नाही हा गेला. गेलं ना. हा माझे ते आतमध्ये जाऊन बाहेर येत होते. हा बॉल आतमध्ये जाऊन बाहेर येत होते. आता एक फायनल गेम. कसला गेम माहितीये का? असे तर खूप गेम असतात. हे जरा स्क्रीन मध्ये आहे. हा तुला अर्थ घे. आज काव्याचा आणि पप्पूचा मॅचिंग झालाय. हा काव्याचा आणि माझं मॅचिंग झालंय. आता हे आहे ना बॉल नको आहे ना आता. हा बॉल नको आहे ना. बॉल नको आहे. थांब. तुझ्या एकदम खालचा उघड. खालचा एकदम खालचा. ठीक आहे. खालच्या मध्ये मी बलून टाकलाय. मार्क करू शकतो आपण किंवा एक वेगळ्या प्रकारचा वेगळ्या कलरचा ग्लास देऊ शकतो. पण मी तो टाकलाय. आता हा बलून वाला ना वरती आला पाहिजे. हा आणि विसरायचा पण नाही की हाच ग्लास आहे तो. तर मार्क करूया. मार्क असं नाही तर नाही कन्फ्युजन. तो बलून आहे ना आपण बघू शकतो ना असं. हा बघू शकतो ना. रेडी 3 तू पुढे ये जरा 2 1 स्टार्ट. एक एकच घ्यायचा पण. एक मग मी 2 नाही घ्यायचे. 2 नाही घ्यायचे. जी पकडली कारण कोण बघायला आपल्याकडे अंपायर नाहीत कोण. चिपकले असेल तर एकच घ्यायचे. सांगा कोण जिंकणार. सांगा कोण जिंकणार. अरे का काव्याने ते ग्लास दाबून भरले ना. वा असं काय. मग माझ्याकडे पण ग्लास दाबून आले. मग मी पण एक पोपट व्हायचं. काय सांग. बलून वाला जायचं. बलून वाला जायचं खाली. नाही बघून नाही करायचं आपण. हा झालं तुझं. हे काय अजून माझं किती लांब होतं. हा असे चेक करशील तर तुला माहिती नाही हे बघ पडणार. अजून एवढी ग्लास होती. हा पण गेम म्हणजे असा गेम तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत खेळू शकता. समजलं तुला. मस्त गेम्स आहेत ना असे. ह्याचे खूप गेम्स आहेत त्याचे. फुल आलेलं आहे. हा मोठा फुल आहे ते. बाय काव्या. सकाळी या. हा उद्या ये. गेम खेळून झालं. काव्या पण घरी गेली. बाय बाय. आणि आम्ही जे काही गेम्स खेळणार आहे जे काही गेम्स खेळतोय ते तुम्हाला आजी आत्ते यांनी आमचे सर्व रिलेटिव्ह बरोबर बघायचे असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. है ना. आणि जितणाऱ्यांना काय मिळणार माहिती का. जितणाऱ्यांना जे सरप्राईज आहे ते पण तुम्ही त्या व्हिडिओमध्येच बघा. एकदम म्हणजे फनी सरप्राईज ठेवणार. आज आम्ही अशीच खेळून बघितली. आज कोण जिंकला. आज तू जिंकला ना. मी जिंकलो काय काव्या. काय माहिती कोण जिंकला. तुम्ही सांगा कमेंट मध्ये कोण जिंकला.